वाटले ते मला कमेंट शेअर करून सांगा। आता मीही तुम्हाला कसे झाले ते तोडून दाखवत आहे। चला तर मैत्रिणींनो, महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये तुमचं मी स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला एक वेगळा पदार्थ करून दाखवणार आहे, तो म्हणजे इडली, रवा इडली। रवा इडलीसाठी 1 वाटी रवा घेतलेला आहे आणि 1 वाटी दही घेतलेला आहे। चला तर आपण पाहू पुढे काय लागतं ते। चला तर आपण इडलीसाठी प्रथम चटणी करून घेऊ। फुटाण्याची डाळ मी 2 चमचे टाकलेले आहे। चिंचने चांगले गोड आंबट चटणी आपली चांगली होते। चिंच नसेल तर तुम्ही लिंबू पण टाकू शकता। नारळ 2 चमचे, हा वाला नारळ घेतलेला आहे मी। हिरवी मिरची 4-5 घेतलेल्या आहेत। कोथिंबीर भरपूर अशी घेतलेली आहे। आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे। आता आपण यात थोडेसे पाणी ओतून घेऊ। जेवढे आपल्याला पातळ करायचे आहे तेवढेच आपण ह्याच्यात पाणी ओतून घेतलेलं आहे। आता मी एक मिक्सरला फिरवून घेणार आहे। आता मी चटणी अशी बारीक करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता। आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ। आता आपण चटणीला तडका करून घेऊ। तेल मी तापून घेतलेलं आहे। मोहरी अर्धा चमचा, जिरे अर्धा चमचा, कढीपत्ता 1 चमचा, उडीद डाळ, आता हा तडका आपला तयार आहे। आता आपण चटणीवरती ओतून घेऊ। आता ही चटणी आपली रेडी झालेली आहे। आता हे आपण बाजूला ठेवून देऊ। अर्धा चमचा मी तेल ओतून घेतलेलं आहे। तुम्ही ह्या जागी तूपही घातलं तरी चालते। गॅस मी चालू केलेला आहे। तेल तापलेलं आहे। आता प्रथम आपण मोहरी टाकून घेतलेली आहे 1 चमचा, छोटा 1 चमचा, हिरवी मिरची 2, फुटाण्याची डाळ 2 चमचे, अद्रक 1 चमचा बारीक कट करून घेतलेले, कढीपत्ता। आता आपल्याला ही 2 ते 3 मिनिटं आता कलर जरा चेंज होऊस्तर आपल्याला हे थोडेसे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे। जरा वेगळ्या पद्धतीने मी ही इडली करत आहे। थोडा कलर आता ह्याचा चेंज झालेला आहे। आता आपण ह्याच्यामध्ये ही वाटी टाकून घेऊ रव्याची। आता आपल्याला आता फक्त मोकळेपणा होईपर्यंतच आपल्याला ह्याला हलवून घ्यायचं आहे। सगळा मोकळा रवा होईपर्यंत, म्हणजे आपले इडली चिकट होत नाही। आपली
चांगली सॉफ्ट बनते. अगदी 4 ते 5 मिनिटं आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. फक्त आपल्याला मोकळा होऊ द्यायचा आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. थोडा ह्याला सुका मोकळा पहिला लागलेला आहे रवा. तुम्ही पाहू शकता. आपल्याला आता रवा आपला हा एकदम सुका किंवा मोकळा पहिला लागलेला आहे. तुम्ही पाहू शकता. आता आपला हा रेडी झालेला आहे रवा. आता आपण हे एका डब्यात काढून घेऊ. आता हे मिश्रण आपलं गार करून घ्यायचं आहे. आता तुम्ही ह्याला पाहू शकता. एकदम मोकळा मोकळा झालेला आहे आता आपला रवा. आता ह्याच्यामध्ये दही आधी थोडंच ओतून घेतलेलं आहे. दही आपण जसं लागेल तसं अगोदर ओतून घेतलेलं आहे. तर सगळं आपण मिक्स आधी करून घेऊ. नंतर ना अजून थोडं ओतून घेऊ. परत हे राहिलेलं पण आपण सगळं ओतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण सोडा अर्धा चमचा टाकलेला आहे. मीठ चवीपुरतं. थोडीशी कोथिंबीर. आता हे सगळं मिक्स करून घेऊ आपण. दोन चमचे मी फक्त इसळण्यापुरतंच पाणी टाकून घेतलेलं आहे. आपल्याला मिश्रण लय घट्ट पण नाही आणि लय पातळ पण नाही, असंच ठेवायचं आहे. तुम्हाला दावते मी. असं घट्टच ठेवायचं आहे. लय घट्ट नाही आणि लय पातळ पण नाही. तुम्ही पाहू शकता. आता आपण ह्याला हे सगळं रेडी झालेलं आहे. 5 मिनिटं असेच ठेवून देऊ. आता मी असं इडलीचं पात्र घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडे थोडे तेल लावून घेऊ, जेणेकरून आपली इडली खाली चिटकून येईल. आता ह्याच्यामध्ये आपण हे मिश्रण भरून घेऊ.
2 चमचे भरून मी मिश्रण टाकलेले आहे याच्यावरती. आपल्याला लई टाकायचं पण नाही, नाहीतर ह्या भांड्याच्या खाली येऊ शकतं. आता हे आपलं रेडी झालेलं आहे. आता मी गॅस चालू केलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक तांब्या वतलेला आहे पाणी, ते गरम झालेलं आहे. आता आपण इडलीचं पात्र असं ठेवून देऊ आणि ही दुसरं आता आपण ह्याला असं टोपण लावून ठेवू. आता आपल्याला थोडं असं तिरपं सरकून ठेवायचं आहे, म्हणजे टोपण आपलं चांगलं बसतं. आता आपण ह्याला 20 ते 25 मिनटं वाफ करून घेऊ ह्याची. आता आपले 15 ते 20 मिनटं झालेलं आहे. आता आपण उघडून बघू कशा वापरलेल्या आहेत. किती मस्त आपल्या असा टम फुगून झालेले आहेत. आता आपण ह्याला ओळखायचं कसं आपल्या तयार झाले का नाही ती आपल्या हाताला असं चिटकत नाही. मग आपल्या ह्या पूर्ण इडल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी टम फुगून वरी आलेले आहेत. त्याला थोडी थोडी जाळी पण वरनं पडलेली आहे. आता मी इडल्या गार करून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्याला चौकोन फिरून असे काढून घेऊ. आता तुम्ही पाहू शकता ह्या इडलीला अशी मस्त अशी जाळी तयार झालेली आहे. वरनं पण पहा आणि पाठीमागनं पण बघा, खूप सॉफ्ट झालेली आहे. आता मीही तुम्हाला कसे झाले ते तोडून दाखवत आहे. वाव, किती मस्त. तुम्ही पाहू शकता आतनं पण अशी मस्त जाळी झालेली आहेत आणि आपली सॉफ्ट पण झालेली आहे. तुम्ही बघू शकता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट शेअर करून सांगा.